हरिओम, मी ॲडवोकेट स्नेहलता वीरा प्रजोसिंह नाईक, माहेरचं नाव स्नेहलता वीरा श्रीधरसिंह धोत्रे, उपासना सेंटर खारघर, आणि आम्ही 1998 रामनवमीपासून बापूंकडे जातो आहे. हा अनुभव माझा आहे जेव्हा माझं सेकंड ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं आणि मला एका माझ्या कलीगच्या लग्नासाठी बोरिवलीवरनं डोंबिवलीला जायचं होतं. आता मी दादरपर्यंत व्यवस्थित पोहोचली. आता लग्नाला जायचं होतं आणि आमच्याच ऑफिसचं होतं, जवळजवळ घरचं समजा असं होतं. तर त्यामुळे आम्हाला तिकडे कपडे बदलायची सोय केलेली होती. त्यामुळे मी जीन्स आणि टी शर्ट घातलं होतं. एका हातात माझ्या कपड्यांची पिशवी होती, एका हातामध्ये मी तिला गिफ्ट घेतलं होतं, एक मोठं घड्याळ घेतलं होतं, ते घड्याळ होतं, असं दोन्ही हात माझे पॅक होते. मी ब्रिजवरती आली रेल्वे स्टेशनच्या खाली, डोंबिवलीसाठी गाडी लागलेली होती. आणि ज्यांना दादर स्टेशन माहिती नसेल त्यांच्यांना सांगते की दादर स्टेशनमधून एखा दुसरा माणूस बाहेर येतो किंवा आत जातो असं नाही आहे, माणसाचे लोंढेच्या लोंढे येतात. त्यामुळे जशी ती गाडी आलेली होती, सगळं ब्रिज पॅक झालेला होता, मी ब्रिजवरती होती आणि मी हळूहळू उतरत होती. म्हणजे अगदी धावायची इच्छा असली तरी धावू शकत नव्हते आणि मी कधी धावतसुद्धा नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे की 5-6 ट्रेन सुटल्या तरी चालेल, पण ती लुळं लंगडं होऊ नये, एक दिवशी लेट झालं तरी चालेल, एवढी मी संत आहे ट्रेन पकडण्या बाबतीत. पण त्या दिवशी काय झालं माहिती नाही, मी अर्धा जिना उतरली, ट्रेन सुरू झाली. ओके, ठीक आहे, मी माहिती मला की मी खाली असं सुरू होणार होती. पण त्यावेळेला काय झालं माहिती नाही, पुन्हा असं झालं की सगळं आजूबाजूला काळं असं पसरल्यासारखं झालं. पुन्हा मला असं वाटलं की माझ्या शरीराचा कंट्रोल माझ्याकडे नाही आणि मी दोन्ही पिशव्या हातात घेऊन धावत सुटली. मी लिटरली आतून माझा आवाज येतो की तू का धावतेस, तुझं थोडी लग्न आहे, तू का धावतेस, तू नाही गेली सगळं लग्न होणार नाही का, मी अशी बोलते मनाला स्वतःला. पण मी नाही रोखू शकत होते, मी धावत होती. आजूबाजू सगळी लोकं मागे आली होती कारण की ट्रेन निघालेली होती. तरी मी धावते धावते माझ्यासमोर जेंट्सचा फर्स्ट क्लास आला. माझ्या तिकडे तिकीट होतं सेकंड क्लासचं. मी जेंट्सच्या डब्यात आज तगत कधी चढली नव्हती, तरी त्या दिवशी काय वेडेपणा मला सुचत होता किंवा काय होत होतं मला माहिती नाही, मी ह्या दोन्ही पिशव्या अशा ट्रेनमध्ये लिटरली ढकलल्या, अशा टाकून दिल्या. आणि त्यानंतर मी रॉड पकडला. आता रॉड पकडल्यावर प्रॉब्लेम काय झाला की दादर स्टेशनामध्ये जो मेजर प्रॉब्लेम आहे तो असा आहे की प्लॅटफॉर्म आणि तुमचा ट्रेनचा जो फुटबोर्ड आहे ह्याच्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 फुटाचं अंतर असतं. आणि ते त्यावेळेला मला स्ट्राईक झालं की बाकीची माणसं धावून करायला ट्रेन पकडते, कारण की त्यावेळेला एवढं गॅप मोठं असल्यामुळे पाय टाकून आज जाणं पॉसिबल नसतं. आणि ते तसंच झालं, मी फक्त रॉड पकडला, पाय टाकू शकली नाही. आणि जसा मी रॉड पकडलाय तशीच मी रॉड सकट ट्रेनला लटकली आणि मी मागे फरफटत चालली. हा माझ्या हातने रॉड पकडलाय, हात माझा इथे फुटबोर्डला अडकलाय, माझी पूर्ण बॉडी, कारण की 2 ते 3 फीटचं अंतर असल्यामुळे पूर्ण बॉडी हवेत आणि पाय फक्त जमिनीला लागलेत आणि तिरके झालेत. आणि पूर्ण मी ट्रेन म्हणजे ही अर्धी बॉडी अशी पूर्ण ट्रेनच्या खाली गेले आणि ट्रेनचे मी ते पाय पण असे चाकं पण फिरताना बघते, लिटरली ती काळी काळी चाक असं जसं काही माझा काळा आला असं ती फिरत होती. आणि माझी पाय ऑलमोस्ट त्या चाकांना टच करणार, म्हणजे हल्ली एखाद दुसऱ्या बोटाचं अंतर होतं. मी बापूंना म्हणाली, बापू इथेच पूर्ण संप, म्हणजे इनशॉर्ट मला बोलायचं होतं, बापू हे लोळं लंगडं नको, पूर्ण संप. हे फक्त एवढं वाक्य बोलायला. आणि जशी मी इथे अशी लटकली होती तसे तर तसं, म्हणजे जसं आपण एअरपोर्टवरती आपले बॅगेज येतात तर ते रोलिंग बेडवरती चालत असं आपण एखादी बॅग उचलून फक्त बाजूला ठेवावी, त्या पद्धतीने लिटरली बापूंनी अशी मला उचलून फुत आपल्या त्या प्लॅटफॉर्मवर ठेवली. म्हणजे न्यूटनचे लॉ, ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षण हे सगळं धाब्यावर बसून बापूने डायरेक्ट म्हणजे असं उचललं आणि असं ठेवलं. कारण की जर मी हात सोडला असता तर म्हणजे अर्धी बॉडी आतमध्ये होती, 90% बॉडी आतमध्ये होती, तर मी डेफिनेटली पूर्ण आत जाणार होती. म्हणजे त्यावेळी ते पॉसिबल नव्हतं. इकडे पडल्यानंतर जरा तरी हलावं किंवा काही करावं काही नाही, लिटरली अशी उचलली, खाली बसवली. माझ्या ह्या बाजूने पूर्ण उरलेली ट्रेन पास होते. तेवढं मला म्हणजे माणूस कसा बोलतात ना, छोट्या विचारांचं असं असं पण बोलूया की तेव्हा मी वाचली आहे, ह्याचं काय नाही, माझं सामान आतमध्ये गेलं त्याचं काय करू. मी त्याचं झोपली आहे पूर्ण बे ते प्लॅटफॉर्मवरती, त्यातूनच मी अशी मागे वळून बघते की माझं सामान कुठे. तर तेवढ्या ट्रेनमधून एक हात आला आणि त्यांनी माझं सामान टाकलं. जेव्हा सामान टाकल्यानंतर मी बघितलं की काही 10-15 पावलांनंतर प्लॅटफॉर्मच संपत होता. म्हणजे जर बापूंनी मला तिथे नसतं थांबवलं तर मग कुठे फरफडत गेली असती आणि काय झालं असतं काहीच माहिती नाही. आणि हे हा प्रसंग इतका भयानक होता की माझ्या जवळही कोणी येत नव्हतं, म्हणजे लोकांना विश्वास नव्हता की ही ऑलमोस्ट 90% बॉडी जी ती आतमध्ये गेली ती आपोआप बाहेर येऊन थांबते काय आणि ही पुन्हा उठून मागे बिगे बघते काय. म्हणजे लिटरली असं झालं होतं की हे काय घडतं आणि कसं घडतंय. म्हणजे सद्गुरूच्या वेळेला कुठलाच म्हणजे काय बोलतात ना, काहीच हे नाही आहे, लिमिटेशनच नाही आहे आपल्या सद्गुरूला, तो अनिरुद्धच आहे, तो काहीही करू शकतो. आणि बापूने बरोबर तिथून मला बाहेर आणून ठेवलं. एक अजून एक छोटासा अनुभव सांगते की जेव्हा मी लॉ करत होतो तेव्हा एक लँड लॉ करून एक सब्जेक्ट होता, तो विचित्र असतो, त्यामध्ये जवळजवळ 35 लॉ असतात.
तर अशा वेळेला आमच्या मित्रांनी एक बिल्डर शोधला होता की जो आम्हाला सगळ्यांना मित्र मदत करायचा. त्यांनी आम्हाला सगळे लॉ सांगितले होते. तर त्यांचा अचानक मला एक दिवशी फोन आला, म्हणतात की स्नेहलता तू बच गई. मला काय समजलं नाही, स्नेहलता तू बच गई मतलब काय? बोलली क्या हुआ? ते पंजाबी होते तर ते म्हणतात स्नेहलता तू बच गई क्योंकि क्या बताय, मेरे सद्गुरूने, मी त्यांचे कोणते ते सद्गुरू होते, मेरे सद्गुरूने मुझे एक मेसेज भेजा आहे. मला काही समजेना, तुमचा सद्गुरू तुम्हाला मेसेज पाठवतोय, मी का वाचले, मला काही समजेना. तर ते म्हणतो स्नेहलता तुम्हाला बारे में मेरे दिमाग में बहुत गंदी चीज आई थी और वो मैं करने के लिए सोच ही रहा था और मैं उसके लिए निकल ही रहा था. मेरी जो गुरु माउली है उन्होंने मेरे को फ़ोन किया और मेरे को बुलाया और मैं जब उनके पास गया तो उन्होंने बोला कि तू जिस लड़की के बारे में गलत सोच रहा है, अगर उसके बारे में कुछ भी गलत करेगा ना तो उसके सद्गुरु ने अगर तेरा बुरा करने के बारे में सोचा ना तो मैं भी नहीं बचा पाऊँगा. उस लड़की के बारे में देख भी मत, सोच भी मत, कुछ भी मत कर, बस उससे दूर ही रहे क्योंकि उसके सद्गुरु मेरे भी बस के बाहर है, मैं उनको कुछ नहीं कर पाऊँगा. म्हणजे आपला सद्गुरू जे ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, समोर दिसतात तो अनुभव तर ठीक आहे, जो दिसत नाही आहे तोही इतका असतो की सद्गुरू प्रत्येक बाजूने आपला प्रोटेक्ट करत असतो बाळाला आणि अगदी फुलात जपून ठेवतो तसं बापू आपल्याला ठेवतो. लव यू डॅड. हरिओम. श्रीराम. अंबज्ञानासवे.